नमस्कार. कायवारच्या कोंकणी न्यूजाक तुमका स्वागत असा. आयचे मुख्य खबरी. जिल्ह्या भितर भरपूर पाऊस आणि 2ची घरा भितर गेले उदक. जिल्ह्या भितर 5 दिवस ऑरेंज अलर्ट. आयच्यान ऑनलाईन शिक्षण सुरू, भुरग्याचेर पडलो तेप. जोरदार पावसाक कारवार जिल्ह्यात लागले जमनीक सुपारे पीक. पावसाच्या तडाख्यात कारवार बाजारात गावठी अळंबी. जोरदार पावसान शेतकऱ्याला लागलं ग्रहण. शिर्शीचे सन्निधी राज्यात प्रथम. गेल्या 8 दिवसाच्यान उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर सतत पावस पडटी असा आणि आज सकाळच्यान थांबनासतना जोरदार पावस पडटी असा. तेजेन सकल भागात खूप उदक जावन घेवन भरपूर नष्ट जाले असा. होन्नावर तालुकाचे गुंडबाळ, भास्केरी, तालकोट, बडगणे व्हळ भरील असतात आणि तशेंच गुंडबाळ, चिकनकोट, गुंडीबैल, हाडगेरी, मुट्टा, करकी, कडतोका आणि इतर भागात 200 पेक्षा जास्त घरात उदक ओतून घेऊन जनजीवन अस्तव्यस्त झाले असा. महसूल पोलीस, पंचायत अधिकारी आणि नियुक्त नोडल अधिकारी स्थळाकडे उतरून घेऊन पीडित लोकांक काळजी केंद्रात घेऊन वचूंक लागिल्ले असतात. तहसीलदार विवेक शेटली हेनी पावस कमी जाता म्हटल्यान काळजी केंद्राक रावच्याक सांगिल्लें आसा. शिर्शी कुमटा हायवे उदकान भरून गेले निमित्ती वाहतूक तात्पुरती थांबोवन दवरिल्ली आसात. मुख्यालया 5 दिवस जिल्ह्या भितर भारी पावस पडचो शक्यता आसा. तशें म्हण आज हवामान विभागान ऑरेंज अलर्ट जारी केला. सतत मुसळधार पावसा निमित्ती जिल्ह्याच्या सगळे किनारपट्टीवरील लोकांक आणि प्रवाशांक समुद्राकडे वयच्याक निषेध केल्लो आसा. आयच्यान खासगी स्कुलात ऑनलाईन शिक्षण सुरू झाले असा. कारवार तालुक्यात कितलेशे भागात इंटरनेट सारखे येतेना. कितलेशे खेडेगावात 2G सोडलान खंयचे बी नेटवर्क येतेना. त्या निमित्ती हणकोण, हळगा, हुळगा, मुडगेरी, भैर्या, बाळणी असे कितलेशे खेडेगावात अजून बी नेटवर्क सारखे येतेना आणि येयल्यान बीन जी एक व्हॉट्सअपाची साधा फायल डावनलोड जातेना आणि ह्या हुतूर भुरगीं कशी शिकतली हो एक मोठो प्रश्न जावन आसा. अजून बी काही पालकांक ऑनलाईन आणि ऑफलाईन शिक्षण म्हळ्यार कितें हाचो फरक खबर ना आणि काही खाजगी स्कूल ह्या ऑनलाईन शिक्षणा निमित्ती डोनेशन आणि फी घेऊन सुरू केले असतात. जाल्यार शिक्षण अधिकारीन हाचे बद्दल लक्ष दिवचे म्हण काही पालकांली विनंती आसा. वारो आणि पावसाच्या झटक्यान सुपारीकडचे लोक कंगाल जाल्ले असतात. शिर्शी, सिद्धापूर, येल्लापूर, कुमटा, होन्नावर ह्या तालुक्यातले बरेच लोकांक सुपारी पीक म्हटल्यार जिवन आधार आशिल्लो. जाल्यार गेल्या 1 आठवड्यांतल्यान वारो आणि पावसान सुपारी पुराय जमनी तेकून गेल्ले असतात आणि तांकां त्रास आयकुच्याक अजून पर्यंत कोण मुखार येयले ना. 1 एकर सुपारी भागात 10 क्विंटला पेक्षा जास्त सुपारी झण पडिल्ली असतात. तशेंच भरपूर प्रमाणात सुपारी झाडां मोडून पडिल्ली असतात. मुणगोड तालुक्यात 3 दिवसाच्यान भरपूर पावस पडले निमित्ती मकाचे पीक जमनी तेकिल्ले आसा. शेतकरी लोकांक कांद्याचे पीक सारखे हाती मेळना म्हण ह्या पटी मकाचे पीक काढले. मूळ बी घट्ट जावन झाड वयर येयली. जाल्यार अशलेशा पावसान झाड मोडून पडली आणि जमनीक लागली. शेतकरी लोकांन सांगिल्ले प्रमाणे 100 ते 110 एकर जमनी भितर घाईले जोल नष्ट जावन गेले. महसूल निरीक्षक संजू लमाणी यांनी शेतकऱ्यांक सांगले की नष्ट झालेल्या मकाची अर्जी दिया, नंतर आम्ही नष्ट झालेल्या मकाची परिशीलन करतले. पावसाच्या तडाख्यात कारवार बाजारात आयली गावठी अळंबी. कारवारात गावठी भाजीपाला येऊ लागला. अळंबी, आंबाडे, निरफणस, किल्ल ह्या तऱ्हेची खूप नमुन्याची भाजी प्रमुख बाजाराच्या रस्त्याच्या बाजून येऊन बसून विकू लागलात. ह्या तऱ्हेची भाजी ग्राहकांक खूप आकर्षक करू लागला. अळंब्याच्या सायजाप्रमाणे एक पोटलेक 400 ते 800 रुपये रेट सध्याक तेमी घेते असतात. गेल्या वर्षापेक्षा ह्या पट्टी रेट थोडी वाढीलीच असा. जाल्यार फक्त पावसाच्या टायमारच मेळचे निमित्ती ग्राहक लोक खरेदी करते असतात. कोरोना भयात बी जाल्ल्या SSLC परीक्षेचो रिझल्ट येईल असा आणि ह्या पटी 6 विद्यार्थी राज्यात प्रथम येईल असतात. तितून भितर शिर्शीचे मारिकंबा सरकारी प्रौढशाळेचे सन्निधी महाबळेश्वर हेगडे यांनी 625 भितर 625 अंक घेऊन राज्यात प्रथम येईल असा आणि हाचे बरोबर आणि 5 विद्यार्थी प्रथम स्थान येईल असतात. तुमका सगळ्याक नमस्कार करून सांगता की हो मागला आज फर्स्ट व्हिडिओ असा. त्याला हुती भितर मागली जाय तीच घडू शकता. ती मिस्टेक तुम्ही माफ करती म्हणून हा तुमका विनंती करता. आणि तुमका हो जर खरंच व्हिडिओ जर आवडीला असा तर तुम्ही फेसबुकाचेर, व्हॉट्सअपाचेर, ग्रुपात सेंड करा
आणि लाईक करा, सबस्क्राईब करू विसरू नका. सबस्क्राईब करून घेऊन वयलो बेल आयकॉन क्लिक करा. हो बेल क्लिक केले निमित्त तुमका जे डेली अपडेट कोंकणी न्यूज आसात तुमका मोबायलात मेळटे वतले. आयच्या दिसा खबर संपलो. परत मेळया आम्ही फाल्यां ह्याच टायमाचेर. नमस्कार.